सायलेन्स स्प्रिंग नाव ची माहिती दिलेली होती ह्यामध्ये. आवाज येते ना सर्वांना? हा सर. सायलेन्स स्प्रिंग नाव दिलेली होती माहिती. परत एजंट ऑरेंज व्हिएतनाम वॉर कन्सेप्ट बघितलं होतं आपण. त्यामध्ये किती इफेक्ट झालेला होता, किती जण गेलेले होते, त्याबद्दल माहिती सांगितलेले होते. ठीक आहे. व्हिएतनामचं बद्दल माहिती सांगितली होती तुम्हाला. एन्व्हायरमेंटल टॉक्सिकोलॉजी बद्दल सुद्धा माहिती सांगितली होती. परत त्यावरले कन्सेप्ट सांगितले होते की केमिकलचे कसे इफेक्ट होते, पेस्टिसाइड्स काय आहे, परत एन्व्हायरमेंटल टॉक्सिकोलॉजी मध्ये पीसीबीज ग्रॅन्युल्स बद्दल एक माहिती दिली होती तुम्हाला. ठीक आहे. सी वॉटर साईड त्याचा साईड इफेक्ट कसा होतोय, काय होतात, ते एक सांगितलं होतं ह्यामध्ये. हेवी मेटल्स बद्दल माहिती दिली होती. कॉपर्स कुठल्या कुठल्या कशासाठी काही इफेक्ट होतं हे पण एक चेक केलं होतं आतापर्यंत. पेस्टिसाइड्स बद्दल एक माहिती दिली होती. बायो अक्युम्युलेशन्स, बायोमॅग्निफिकेशन्स, बायोडिग्रेडेबल्स याबद्दल एक माहिती दिली होती तुम्हाला. पेस्टिसाइड्स काय आहेत याबद्दल पण डिस्कशन झालं होतं. परत इन्सेक्टिसाइड्स काय आहेत त्याबद्दल एक माहिती दिली होती तुम्हाला. डीडीटीचा डोस काय आहे हे पण सांगितलं होतं तुम्हाला. हजार्डस वेस्टेज काय आहेत हे पण सांगितलं होतं तुम्हाला. आतापर्यंत शिकवलेलं काय कशामध्ये काय अडचण आहे कोणाला? आतापर्यंत कन्सेप्ट घेतले होते, कोणाला काय अडचण आहे का आतापर्यंत? इलेक्ट्रॉनिक वेस्टेज काय, कशाबद्दल काय अडचण आहे का? आवाज येते सर्वांना? येतोय सर. कुणाच तरी माईक चालू आहे, आवाज येते वेगळाच. टॉक्सिकोलॉजी बद्दल बोलत होतो आपण. मिनिटं. मागच्या वेळी आपण रिस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन बद्दल माहिती घेत होतो. ह्यामध्ये काय कोणाला काय समजलं असं काय आहे का? ॲलर्जन्स, कार्सिनोजन्स बद्दल माहिती दिली होती तुम्हाला. त्यामध्ये कोणाला काय प्रॉब्लेम आहे का? कोणाला काय प्रॉब्लेम आहे का यामध्ये? त्यामध्ये काही स्टुडंट प्रेझेंट आहेत, ऐकतायत पण बोलत नाहीत, आणि काही मोबाईल चालू करून ठेवलेला आहे आणि काही बोलत नाहीत. चैतन्य यादव, वैष्णवी शिंदे, अक्षता कोकरे,
अनिकेत खराटे, अंजली गायकवाड यांची नाव दिसतेत. आहे की सर ऑनलाईन आहे. त्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे कोणाला? नाही. आपण मागच्या वेळेला बघितलं होतं की आईस बद्दल एक थोडी माहिती दिली. रिस्पिरेटरी ट्रॅक नंतर स्किन झालं, स्किन नंतर आईचं घेतलं होतं थोडं. द आईज आर अफेक्टेड बाय द सेम केमिकल्स that affect skins, but the eyes are much more sensitive. Like जसं की acids आहे, acid damages to the eyes. Acid depends on the pH and the protein combining capacity of the acids. Alkalis damage that appears mild initially but can later lead to ulcerations, perforations, and clouding of a cornea or lens. In organic solvents, for example, ethanol, toluenes, and acetones, dissolve fats, cause pain, and dull the cornea. Damage its usually slight unless the solvent is hot. तर ऑर्गॅनिक सॉल्व्हेंट मधलं बेस्ट एक्झाम्पल आहे इथेनॉल किंवा मेथेनॉल्स. तर ह्यामध्ये सांगितलेलं आहे की हे तुमच्या आईसाठी अफेक्ट करू शकतात जर तुम्ही प्रिकॉशन्स नाही घेतले व्यवस्थित तर. इन ॲडिशन सम कंपाऊंड्स ऍक्ट्स ऑन आय टिश्यूज टू फॉर्म कॅटरॅक्ट, डॅमेज द ऑप्टिक नर्व अँड डॅमेज द रेटिना. तर हे केमिकल्स आहेत काय तुमचे आईचे टिश्यूज खराब करतील. आईचे टिश्यू खराब झालं की डॅमेज द ऑप्टिक नर्व अँड और डॅमेज द रेटिना. हे डॅमेज रेटिना पर्यंत जाऊ शकते. जसं की हे एक्झाम्पल सांगितलेलं आहे, हे वरचे स्किन टिश्यूज होते, हे केमिकल बर्न्स आहेत, ऍसिड्स आणि अल्कली. हे तुमच्या अप्पर लेअरला टिश्यूजला खराब झाल्यानंतर तुमच्या रेटिनाज वगैरे डॅमेज करतील. म्हणजे डायरेक्ट आल्यावर ना डोळ्यांवर. हा, तर डायरेक्ट समजा तुमच्या स्किन प्रायमरी प्रोटेक्ट लेअर आपली स्किन आपल्या आईज असते वरचे आईजला. समजा आपण अचानक जर का नाही ऍसिड वगैरे जर आलं तर ते काय करणार पहिल्यांदा आईचे जे टिश्यूज आहेत वरचे ते डॅमेज करतील. मग तोपर्यंत आपण काय करायचं प्रिकॉशनली वॉटरनं पटकीनं जे आईज आहे तर 20 ते 25 वेळा डोळ्यावर कंटिन्युअली पाणी मारायचं. म्हणजे केमिकल आहे जे आउटसाइड. समजा जर का नाही ते त्याच्या पुढे जर गेलं तर की काय करू शकते ऑप्टिक नर्वला डॅमेज करू शकते आणि डॅमेज द रेटिना. रेटिना तुम्ही डोळे सुद्धा खराब होऊ शकते. त्यामुळं पण कधीही तुम्हाला लॅबमध्ये प्रिकॉशनली केमिकल यूज करा म्हणून सांगितलेलं असतं. जास्त कॉन्सन्ट्रेटेड असेल तर सर हा, मग जास्त लगेच सेकंद कॉन्सन्ट्रेटेड होणार ना ते, मग डोळे धुवून कसं आहे. हा, तर तुम्हाला शक्यतो लॅबमध्ये आपल्या डायल्युटेड केमिकल्स असतात जे की तुम्हाला हार्मफुल नसतात एवढे बऱ्यापैकी तरी. पण तरी पण कुठल्याही याचा साईड इफेक्ट होऊ शकतो. जसं की आता तुम्ही जनरली शिकता तर बीसी लेवलला, जर तुम्ही इंडस्ट्रियल लेवलला गेलात ना तर तुम्हाला तिथं प्रॉपर मेन केमिकल्स असतात जसं की विदाउट डायल्युटेड कॉन्सन्ट्रेटेड असतात पूर्ण. मग ते तिथं कसं तुम्हाला सध्या कसं ट्रेनिंग दिलं जातं की बीसी लेवल पासून की तुम्ही व्यवस्थित हँडलिंग केली पाहिजे. केमिकल्स वगैरे जे आहेत त्यांची व्यवस्थित हँडलिंग केली पाहिजे. जर तुम्ही प्रिकॉशन जर नाही घेतला तर तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट्स होऊ शकतात. When someone is injured, first aid can make a great difference. तर फर्स्ट एड ही त्यासाठी यूज करू शकतो आपण. काय प्रॉब्लेम? नाही नाही. नाही सर. परत आहे सेंट्रल नर्वस सिस्टम्स. Neurons, nerve cells have high metabolic rate but little capacity for anaerobic metabolism. Subsequently, inadequate oxygen flow, anoxia, to the brain kills cells within minutes. Some may die before oxygen or glucose transport stops completely.
तर न्यूरॉन्स तर माहितीच आपले सेंट्रल नर्वस सिस्टम. तर जसं की एक तुम्हाला एक्झाम्पल सांगतो स्नेक बाईटचं. ज्यावेळी तुमच्या स्नेक बाईट होतं, स्नेक बाईट बाईट झालं तुमचं काय करतं ते नर्वस सिस्टमला डॅमेज करायला चालू करते ते. प्रोस्टाग्लॅन्डिन सिग्नलिंग तुमच्या बॉडीमध्ये तयार होईल. प्रोस्टाग्लॅन्डिन झालं केमिकल फॉर्मेशन झाल्यानंतर न्यूरॉन्स जे आहेत ते नर्व सेल्स म्हणतो आपण त्याला, ते डॅमेज होतील. ते डॅमेज झाल्यानंतर मग काय होईल, मेनली ब्रेन ब्रेन सुद्धा बी स्टॉप शकतो. ब्रेन स्टॉप होऊ कशामुळे होऊ शकतं की त्याला ऑक्सिजन द्यायचं जे आहे का बंद होईल, आणि ऑक्सिजन दिल्यानंतर बंद झाल्यानंतर हे ग्लुकोज जे ट्रान्सपोर्ट सिस्टम जे आहे प्रॉपरली स्टॉप होईल. त्यामुळे तुमचं ती ब्रेन फेल्युअर सुद्धा म्हणू शकतो. हे एक्झाम्पल्स आहे की न्यूरॉन्स cells have a high metabolic rates but little capacity for anaerobic metabolisms. Subsequently, inadequate oxygen flow anorexia to the brain kills cells within the minutes. Some may die before oxygen or glucose transport stops completely. जसे की एक एक्झाम्पल सांगितलं ह्यामध्ये की लोकल इव्हेंट्स आहेत की बेन्झिन्स किंवा हे एक्झाम्पल सांगितले स्किनसाठी सांगितलेलं आहे. तर लंग्ससाठी सांगितलेलं आहे की ॲस्बेस्टॉस, सिलिका, कॉटन डस्ट, परत आहे बगाईज डस्ट. हे तुमच्या लंग्समध्ये जाऊ शकतात आणि तुम्हाला प्रॉब्लेम्स देऊ शकतात. तर ब्रेनसाठी नर्व्ह सिस्टमसाठी ऑर्गॅनोफॉस्फरस, पेस्टिसाइड्स, लीड, मर्क्युरी, मॅग्नीज, आर्सेनिक. तर हे जे केमिकल्स आहे ह्या केमिकल्स पासून शक्यतो आपण लांबच राहिलेलं बरं असते प्रिकॉशनली. हे तुमच्या नर्व्ह सिस्टमला ब्रेनला स्टॉप करायला चालू करते. ठीक आहे, त्यामध्ये काय प्रॉब्लेम? नाही सर. But because of their need for oxygen, nerve cells are readily affected by both simple aspirations and chemical aspirations. Also, their ability to receive adequate oxygen is affected by compounds that reduce respirations and thus reduce oxygen contents of the bloods. And other examples are compound such as arsine, nickel, ethylene, chlorohydrins, tetraethyls, leads, anilines, and benzene that reduce blood pressures or flow due to cardiac arrest, extreme hypotension, and hemorrhagics. तर हे काय एक्झाम्पल्स आहेत केमिकलचे हे तुमचे प्रॉपरली काय करतील अफेक्ट करते. ॲडिक्वेट ऑक्सिजन अफेक्टेड बाय द कंपाऊंड रिड्यूस रेस्पिरेशन्स अँड दस रिड्यूस ऑक्सिजन कंटेंट्स. तुमच्या बॉडीमधले ऑक्सिजन कंटेंट कमी करतील ब्लडमध्ये. ऑक्सिजन कंटेंट कमी झाल्यानंतर तुम्हाला कार्डियक अरेस्टचं किंवा एक्स्ट्रीम हायपोटेन्शन किंवा हेमोरेजिक हे तुम्हाला प्रॉब्लेम्स होऊ शकतात. तर त्यामुळे शक्यतो जे केमिकल्स जे दिलेले आहेत तर त्यापासून प्रॉपर हँडलिंग करायचं किंवा व्यवस्थित व्यवस्थित प्रिकॉशन्स घ्यायच्या. हे तुमचं मेन एक्झाम्पल असेल. सेंट्रल नर्वस सिस्टम मध्ये समजलं तुम्हाला काय अडचण ह्यामध्ये? नाही सर. परत लिव्हरचं एक्झाम्पल आहे. लिव्हर injury induced by chemicals has been known as a toxicological problems. For hundreds of years, it was recognized early that liver injury is not a simple entity, but that the type of lesions depends on the chemical and duration exposures. आवाज येते सर्वांना ना? हा सर. तर ही लिव्हर्स आहे. लिव्हर्स आहे. समजा तुम्ही अल्कोहोल घेतलं
तर अल्कोहोल घेतल्यानंतर डायरेक्ट टॉक्झिसिटी म्हणतो आपण. डायरेक्ट टॉक्झिसिटी जे आहे ते कशामध्ये जाणार, ते पहिल्यांदा तुमच्या स्टमक मध्ये जाईल. ठीक आहे, स्टमक मधनं गेल्यानंतर इंटेस्टाईन मध्ये जाईल. इंटेस्टाईन नंतर परत ऍब्सॉर्प्शन होईल त्याचे. ऑब्सर्प्शन झाल्यानंतर मग हे काय काय वेळेस जी टॉक्झिसिटी आहे डायरेक्ट लिव्हर मध्ये जाते. लिव्हर मध्ये गेल्यानंतर युटिलायझेशन, न्यूट्रिएंट इन्क्रीज, डिग्रेडेशन ऑफ न्यूट्रिएंट्स, त्यामुळे जे काय नाही न्यूट्रिएंट डिग्रेडेशन जे असेल ते प्रोसिजर होईल. एमटी कॅलरीज असल्यानंतर मग हे फंक्शनल इम्पेरेंट्स म्हणजे मेनली समजा टॉक्झिक अल्कोहोल हे टॉक्झिकच आहे बऱ्यापैकी. ते तुम्ही घेतल्यानंतर स्टमक मधून जाऊन डायरेक्ट लिव्हर पर्यंत जाईल. लिव्हर नंतर का नाही समजा लिव्हरनं जरी का नाही वेट करायला चालू केलं की हे नंतर पण स्टमक पर्यंत किंवा हे ह्याहीतच समजा जर जास्त जर झालं असेल तर तुमचे लिव्हरचे सुद्धा फेलरचे चान्सेस येऊ शकतात. तर ह्यामध्ये सांगितलं की लिव्हर इंजुरी इंड्युस्ड बाय केमिकल हॅज बीन नोन ॲज अ टॉक्सिकोलॉजिकल प्रॉब्लेम्स फॉर हंड्रेड्स ऑफ इयर्स. इट वॉज रिकग्नाइज्ड early that liver injury is not a simple entity, but that the types of lesions depend on the chemical and duration exposure. तर शक्यतो आपण त्या टॉक्झिन जे आहे प्रोड्यूस होणार आहे तर त्यापासून राहिलेलं लांब राहिलेलं चांगलं आहे. तर व्हॉट डज द लिव्हर डू? 500 वायटल फंक्शन जसे की इम्युनिटी अगेन्स्ट इन्फेक्शन्स, रेग्युलेट्स ब्लड क्लॉटिंग्स. परत परत आहे की इम्युनिटी अगेन्स्ट इन्फेक्शन्स अँड द फॅक्टरी फॉर प्रोटीन्स अँड कोलेस्ट्रॉल्स अँड excrete waste via bile and the regulates of the blood clotting, cleared blood of drugs, chemicals and alcohols, and converts excessive glucose to starch and the storage, and the excrete bile for fat digestions. मग हे लिव्हरचे एक्झाम्पल्स असतील की समजा तुम्ही ब्लड क्लॉटिंग झालेलं आहे तुमच्या बॉडीमध्ये. मग जे ब्लड क्लॉटिंग झालेलं आहे हे तुम्हाला इफेक्ट करायला चालू करतील तुमच्या बॉडीमध्ये. जसं की रेग्युलेट्स ब्लड क्लॉटिंग, मेन फंक्शन असं ब्लड रेग्युलेशन ऑफ ब्लड क्लॉटिंग्स किंवा क्लिअर ब्लड ड्रग्स, केमिकल्स, अल्कोहोल. समजा तुमच्या बॉडीमध्ये केमिकल्स जे टॉक्झिन जे आहे आपल्या बॉडीमध्ये गेलेलं आहे त्याला क्लिअर करण्यासाठी इम्पॉर्टंट ठरतात. जसं की टॉक्झिफिकेशन्स ऑफ पाथवेज मध्ये टॉक्झिन्स फॅट सोल्युबल्स आहेत. स्टेप फर्स्ट मध्ये काय आहे की रिक्वायर्ड न्यूट्रिएंट्स, विटॅमिन बी, फॉलिक ऍसिड, ग्लुटाथायोन, अँटीऑक्सिडंट्स, ही विटॅमिन ई, विटॅमिन सी, ही स्टेप्स फर्स्ट आहे. मग हे काय करतात न्यूट्रिएंट त्याला पहिल्यांदा इम्पॉर्टंट मेन एक्झाम्पल आहे. परत त्यानंतर स्टेप सेकंड मध्ये रिक्वायर्ड न्यूट्रिएंट्स मध्ये अमायनो ऍसिड, ग्लायसिन, हे एक्झाम्पल दिलेलं आहे की सेकंड स्टेप मध्ये डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस आहे. परत त्यानंतर वेस्ट प्रोडक्ट्स असतील, वॉटर सोल्युबल्स असतील, त्याचं मग एलिमिनेशन फ्रॉम द बॉडीज वया गॉल ब्लॅडर, बाईल, बोल ऍक्शन्स किंवा किडनी अँड द लिव्हर्स. हे डिटॉक्सिफिकेशन जे आहे की जेणेकरून समजा तुम्हाला ब्लड क्लॉटिंगचे इफेक्ट होतात, ब्लड क्लॉटिंग होत आहे, तर ब्लड क्लॉटिंगसाठी बेस्ट एक्झाम्पल जर म्हटलं तर विटॅमिन सी किंवा विटॅमिन ई किंवा विटॅमिन बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या म्हणतो आपण, तर ते जर खाल्लं तर ब्लड क्लॉटिंगचे बरेच काही प्रॉब्लेम्स क्लिअर होऊ शकतात. मग ते आपल्या बॉडीमधले जे टॉक्झिन्स आहेत फॅटमध्ये आलेले, हे टॉक्झिन्स का नाही डिटॉक्झिन साठी हे प्रोसिजर यूज केली जाते. तर टॉक्झिन लिस्टमध्ये काय आहे की मेटाबॉलिक एंड प्रोडक्ट्स, मायक्रो ऑर्गॅनिझम्स, कॉन्टॅमिनेटन्स, pollutants, insecticides, pesticides, food additives, drugs, अल्कोहोल, हे टॉक्झिनची लिस्ट आहे. हे आपल्या बॉडीमध्ये गेल्यानंतर हे पूर्ण प्रोसिजर करून मग हे बोल ऍक्शन्स मध्ये किंवा युरिन्स थ्रू एक्सरेट आउट केलं जातं. त्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहे कोणाला? नाही सर. For kidney, a number of materials are toxic to the kidneys. Heavy metals may denature proteins as well as produce cell toxicity. Uh,
Heavy metals including mercury, arsenic, gold, cadmium, lead, and silver are readily concentrated in the kidneys, making this organism, making these organs particularly sensitive. And halogenated organic compounds which contain chlorine, fluorine, bromine, and or iodines. And the metabolisms of these compounds like that occurring in the livers generates toxic metabolites. Among compounds toxic to the kidneys are carbon tetrachloride, chloroform, 2,4,5-T herbicides, and the ethylene dibromides, fumigants. तर जे काय आहे टॉक्सिक जे आहेत किडनीमध्ये ते हेवी मेटल्समध्ये मे डिनेचर प्रोटीन एज वेल एज प्रोड्यूस सेल टॉक्सिसिटी हेवी मेटल्समध्ये हे एक्झाम्पल सांगितलेले आहे हे हे तुम्हाला किडनीमध्ये प्रॉब्लेम्स देऊ शकतात. डायग्रामेट्रिकली जर चेक केलं आपण तर हाऊ द किडनी वर्क्स एक आहे की क्लिनिंग ब्लड क्लिनिंगचं काम करतात. पर ही रेनल वेन आहे. पर ब्लड विथ द वेस्ट प्रोडक्ट्स ही ब्लड जे आहे ती वेस्ट प्रोडक्ट्स होतं रेनल आर्टरीज आहे इथं. त्यानंतर खाली युरेटर्स आहे. ठीक आहे. वेस्ट प्रोडक्ट्स युरिन्स टू ब्लॅडर हे एक्सेप्ट आउट होतं ह्यामधनं. ठीक आहे. ही एक्झाम्पल आहे ह्याचं हाऊ द किडनी वर्क्स. अँड ह्यामध्ये कुठले कुठले असू शकतात की कॅडमियम्स, आर्सेनिस, कॉपर्स, मर्क्युरीज किंवा लीड्स हे ह्यामध्ये असू शकतात. यामध्ये काय डाऊट? नाही सर. तर त्यासाठी गाईडलाईन्स काय असतील? सेव्हरल रेफरन्स sources are available that contains information about toxicological properties and safe exposure limits for many different materials. ठीक है. However, because most of the data is for animal exposures, there may be problems in the trying to use the data human exposure guidelines. Other sources gives some general guides on chemical exposure. They may say that the chemical is irritant or corrosive, or they may give a warning like avoid contact or avoid breathing vapors. This gives the user information about the possible routes of exposures and the effects of the exposures. However, this does not give safe exposure limits. One may question whether warnings means to avoid any possible contact or whether there is a certain amount that a persons can contact safely for certain length time. तर ह्यामध्ये मेनली गाईडलाईन्स काय दिलेले असतील? ह्यामध्ये मेनली गाईडलाईन्स काय दिलेले असते की अवॉइड ब्रीदिंग वेपर्स, जे काय नाही अवॉइड कॉन्टॅक्ट जे आहे केमिकल्स बद्दल शक्यतो टाळायचं आहे. परत दुसरं आहे की अवॉइड ब्रीदिंग वेपर्स, जे काय म्हणजे वेपराईज मध्ये केमिकल मध्ये फॉर्म झालेलं आहे ते अवॉइड करायचे. मग नंतर दुसरं आहे अवॉइड पॉसिबल कॉन्टॅक्ट, जे काही केमिकल शक्यतो हाताने हात लावायचंच नाही. तर ह्यामध्ये हे एक्झाम्पल सांगितलं गाईडलाईन्स. एक्झाम्पल सांगितलेलं आहे की ह्यामध्ये इफ वी हॅव नो पीस it is because we have forgotten that we belong to each other. हे मदर तेरेसाचं वाक्य आहे की एजंट रेंज. हे जे केमिकलचे व्हिएतनाम वॉर जे झालेला होता त्यामध्ये हे केमिकलचे जे इफेक्ट्स आहेत हे न्यू बर्थ बेबीज वगैरे जे झालेले आहे त्यांच्यावर हे असं साईड इफेक्ट झालेला आहे. ओके. त्यामध्ये काही डाऊट आहे अजून कोणाला? ह्याची तुम्हाला मी
तुम्हाला PDF पाठवा. पीडीएफ पाठवलेलं आहे ना, का नाही पाठवलेलं तुम्हाला? तुम्हाला रिसेंड ग्रुपला करा मग सर. ओके ठीक आहे, तुम्हाला ग्रुपला सेंड करून देईल मी. तर आपला तर एन्व्हायरमेंटलचे टॉक्सिकोलॉजी डेफिनेशन क्लासिफिकेशन कन्सेप्ट बघितलं. परत पेस्टिसाइड टॉक्सिसिटी क्लासिफिकेशन बघितलं आपण, ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक. परत मोड ऑफ ऍक्शन्स ऑफ टॉक्सिकंट्स, मेटल्स, ऑर्गॅनोफॉस्फेट्स, कार्बोमेट्स अँड म्युटेशन्स. म्युटेशन्स कसे होते ह्याबद्दल एक चेक केलं होतं. आता राहिले आपलं कुठलं पॉईंट्स राहिले शिकवायचे. बायो कॉन्सन्ट्रेशन, बायो अक्युमुलेशन्स, बायोमॅग्निफिकेशन, आणि परत कंट्रोल ऑफ टॉक्सिक इफेक्ट्स, बायो ट्रान्सफॉर्मेशन अँड एक्सक्रिशन्स. तर हे शिकवायचे राहिलेले आहेत. हे आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया. हो. पुन्हा काय डाऊट आहे अजून काय विचारायचं? काय तुमची प्रेझेंटी खूप कमी आहे, होय सर. कशामुळे काय? आम्ही मेसेज सर केलाय ग्रुपवर, मुलं आली नाही तर काय.